नमस्कार, रुचकर मेजवानी विथ स्मितामध्ये तुमचं स्वागत आहे। आज मी तुम्हाला एक मस्त कंटोळीची भाजी करून दाखवणार आहे। कंटोळी जनरली पावसातच मिळते आणि ती अतिशय पौष्टिक आहे। तर आता आपण बघूया ही भाजी कशी करायची ते। आपण थोडंसं तेल गरम करून घेऊया, साधारण 3 ते 4 टेबलस्पून। तेल गरम झालं की मी त्याच्यामध्ये बारीक चिरलेले कांदे परतून घेणार आहे। मी इथे 3 कांदे बारीक चिरलेले आहेत, ते मी आता परतून घेते। हे कांदे फक्त गुलाबी होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत। कांदा गुलाबी होईपर्यंत आपण कंटोळी कापून घेऊया। कंटोळी मी थोडीशी ऑलरेडी कापून घेतलेली आहेत, पातळ चकत्या केलेल्या आहेत, उरलेली मी आता कापून घेते। ही कंटोळी जनरली कारल्यासारखी दिसते, पण ती कारल्यासारखी अजिबात कडू नाहीये। चवीला खूप चांगली आहे आणि पौष्टिकी आहे। ह्याच्यात आयर्न भरपूर आहे, प्रोटीन्स भरपूर आहेत, तर ही भाजी नक्की खावी। कांदा गुलाबी झालेला आहे, त्याच्यात आपण हिरव्या मिरच्या घालून घेऊया। मी इथे 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या उभ्या चिरून आता ह्याच्यात मी घालून परतून घेणार आहे। आता ह्याच्यात मी चिरलेली कंटोळी परतून घेणार आहे। आता ह्याच्यात अर्धा चमचा हळद आणि मीठ घालून परतून घेऊया। आता ह्याला थोडासा पाण्याचा हबका मारून झाकण लावून मंद गॅसवर शिजायला ठेवूया। जरा परतून घेऊया ही भाजी, म्हणजे खालती लागायला नको। अजून एक 5 मिनिटं आपण ह्याला झाकण लावून शिजवून घेऊया आणि आपली भाजी तयार होईल। कंटोळी छान शिजलेली आहे, त्याच्यात आपण अर्धा लिंबू पिळून घेऊया। अर्धा नारळ आपण खवलेला घालून घेऊया ह्याच्यात। एक वाटीभर कोथिंबीर बारीक चिरलेली ती पण घालून घेऊया। आणि आता ह्याला झाकण लावून 2 मिनिटं अजून वाफेवर शिजवून घेऊया। आपली कंटोळीची भाजी तयार आहे, ती आपण एका सर्विंग बोल मध्ये काढून घेऊया। कंटोळीची भाजी आता तुम्हाला भरपूर मिळेल, पावसाळ्याचे दिवस आहेत, तर ही डिश तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कळवा। अशाच रुचकर रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा।